या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। जंगलातून शेतात आलेल्या एका भल्या मोठ्या जंगली गवारेड्याचा कठडा नसलेल्या शेतातील विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली। ही घटना माटणे वरचीवाडी परिसरात घडली। या निवडणुकीत नागरिकांना दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणार असा विश्वास राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे। कुडाळ बाजारपेठेत मध्यरात्रीच्या सुमारास एका भरधाव कारनं भीषण धुमाकूळ घातला। या अपघातात बाजारपेठेतील स्टॉल, उभी वाहनं आणि एका एटीएमचं प्रचंड नुकसान झालं आहे। कुडाळ तालुक्यातील पूर्ण प्राथमिक शाळा आंबडपाल या शाळेमध्ये सर्व ग्रामस्थ, पालक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक यांनी सहभाग दर्शवून शाळेचे मुख्याध्यापक संजय बगळे यांची बदली रद्द करावी यासाठी सोमवारी शाळा बंद करून शाळेच्या आवारात ठिय्या आंदोलन केलं। खासगी डॉक्टरांकडून सुरू असलेली लूटमार थांबवण्यासाठी त्यांना वठणीवर आणण्यासाठी महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ॲक्ट हा रामबाण उपाय असल्याचं शकुंतला भालेराव व विवेक शेंडे यांनी सांगितलं आहे। दोडामार्ग तालुक्यात सध्या 5 ते 6 हत्तींचा वावर असून त्यांच्यामुळे शेतकरी आणि बागायतदारांचं प्रचंड नुकसान होत आहे। या गंभीर प्रश्नावरती वनविभागानं तातडीने पावले उचलावीत असे निर्देश माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिले आहेत। रेड्डी सरपंच रामसिंग राणे यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या कार्याला प्रोत्साहन म्हणून त्यांची नालंदा ऑर्गनायझेशनकडून ग्रामसमृद्धी सन्मान 2025ने त्यांना सन्मानित करण्यात आले। आदर्श निवडणूक कशी लढवायची हा पॅटर्न वेंगुर्लेत पाहायला मिळाला। पक्षांना दिलेला शब्द सर्वांनी तंतोतंत पाळला, त्याचं फलित म्हणून भाजपला एकाती सत्ता मिळाली असं गौरवोद्गार पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ले येथे काढलेत। मुंबई गोवा महामार्गावरती कुडाळ जवळ ब्लू डार्ट सर्व्हिस कुरिअर वाहन लुटण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। सरसकट वनीकरण करणं, बीज गोळे जंगलात टाकणं अशा वरवरच्या उपायांनी जंगले वाढवता येत नाहीत। नष्ट झालेल्या जंगलांचं मूळ स्वरूपात पुनर्जीवन ही खूप गुंतागुंतीची, प्रदीर्घ काळ चालणारी आणि गांभीर्याने घेण्याची शास्त्रीय बाब आहे असं प्रतिपादन जंगलाचे डॉक्टर मिलिंद पाटील यांनी केलं आहे। भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी एबी फॉर्म मिळवण्यासाठी पक्षाच्या नेत्यांच्या गाड्यांचा पाठलाग केल्याचा प्रकार नाशिकमध्ये घडला आहे। पवई वैभववाडी नगरपंचायतीच्या विषय समित्यांच्या सभापतीपदाची निवडणूक बिनविरोध झाली आहे। सावंतवाडी तालुक्यातील चराटे येथील हेमांगी गजानन मेस्त्री हिनं मध्य प्रदेश येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं आहे। सावंतवाडी बस स्थानकातून सुटणारी सावंतवाडी सातोसे ही बस फेरी सातारापर्यंत करून शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांची होणारी गैरसोय दूर करा अशी मागणी उबाटा शिवसेनेच्या वतीने सातारा माजी सरपंच उदय पारिपती यांच्या वतीने आगार प्रमुख निलेश गावित यांच्याजवळ करण्यात आली। 15 जानेवारी रोजी मुंबई ठाणेसह 29 महापालिकांमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करण्यासाठी सरकारकडून सर्व नोकरदार वर्गास भरपगारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे। मनसेकडून मुंबईत उमेदवारी नाकारली जातात माजी नगरसेविका स्नेहल जाधव आणि त्यांचे पती माजी नगरसेवक सुधीर जाधव यांनी काही तासातच आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे। मणेरी गौतमवाडी येथील निलेश कांबळे यांच्या घराला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे। शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यासहित जागा वाटपाचा तिढा अखेर सुटला असून मनसे 45 ते 50 तर उर्वरित जागा शिवसेना लढवणार आहे। मुक्ता अकॅडमीच्या 14 वर्षीय साक्षी रामदुरकरनं शालेय राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेत उपविजेतेपद पटकावलं आहे। यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलमध्ये 1ली ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी कप बुलबुल व स्काउट गाईड शिबिर उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं। केवळ पुस्तकी ज्ञान न घेता जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी अष्टपैलू होणं गरजेचं आहे। वार्षिक स्नेहसंमेलन हे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना व्यासपीठ मिळवून देणारं माध्यम असल्याचं प्रतिपादन फोंडा गोवाचे नगराध्यक्ष वीरेंद्र ढवळीकर यांनी केलं आहे। दोडामार्ग तालुक्यातील पाळी येथे वाघाच्या हल्ल्याची गंभीर घटना घडली असून कृष्णा चंद्रकांत दळवी यांच्या 3 वर्षाच्या गायीचा जागीच मृत्यू झाला आहे। कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या विषय समिती शिक्षण व आरोग्य सभापतीपदी भाजपच्या संजना म्हावळणकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड बंदरातून काजू आणि इतर कृषी उत्पादनांच्या निर्यातीची प्रक्रिया गतीने पूर्ण करावी अशा सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिल्या आहेत। चला कुडाळ घडवूया या कार्यक्रमात IAS दत्तप्रसाद शिरसाट यांनी आपला पूर्ण शैक्षणिक प्रवास ते आपली सर्व वाटचाल विद्यार्थ्यांना सांगून संवाद साधत विद्यार्थ्यांना IAS परीक्षा व इतर साधनांबद्दल माहिती दिली।